आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात। नॅप आय हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार। आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराइज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली। संपर्क क्रमांक 9850 84 93 15, 8408 80 35 36 आणि 023 67 23 39 33। आडाई MIDC साठी दशकृषीतील सरपंच आक्रमक झालाय। 20 ऑगस्टला शासनाचं लक्ष वेधण्यासाठी आडाई ते बांदा असा लॉंग मार्च काढण्यात येणार आहे। यात नागरिकांनी सहभागी व्हावं आणि राज्यकर्त्यांनी सहकार्य करावं असं आवाहन सरपंच पराग गावकर, अजित देसाई, सुरेंद्र सावंत, बळीराम शेट्ये, अमित सामंत यांनी पत्रकार परिषदेत केलं। नमस्कार सर्व पत्रकार मित्रांचं, आजच्या या प्रेस कॉन्फरन्ससाठी उपस्थित राहिलेल्या सर्व पत्रकार मित्रांचं मनापासून स्वागत। आपल्याला विषय माहिती आहे की आडाळी MIDCच्या संदर्भात आजची ही पत्रकार परिषद आहे। आडाळी औद्योगिक क्षेत्र विकास कृती समिती आडाळी ही जी आमची एक समिती आहे, त्या समितीच्या माध्यमातून गेली 10 वर्ष आम्ही आडाळीमधील जो औद्योगिक वसाहतीचा प्रकल्प आहे त्याचा पाठपुरावा करत आलेलो आहोत। आणि आजची ही प्रेस कॉन्फरन्स घेण्याचं कारण म्हणजे आता एका विशिष्ट टप्प्यावरती आडाळी MIDCचा जो मुद्दा आहे तो आहे आणि या टप्प्यावरती हा निर्णायक टप्पा आहे। या टप्प्यावरती त्याला जी एक गती प्राप्त व्हायला पाहिजे आहे, शासन स्तरावरून, लोकप्रतिनिधी स्तरावरून, महामंडळाच्या स्तरावरून ती गती कुठेतरी अजून प्राप्त झालेली नाही आहे असं चित्र आहे। आणि म्हणून जनतेचा जो काही या प्रकल्पाच्या संदर्भात काही अपेक्षा आहे किंवा ही गती जी संत झालेली आहे त्याच्या संदर्भात जो रोष आहे तो कुठेतरी आता व्यक्त व्हायला लागलेला आहे। आणि हा जो रोष आहे तो संघटित करण्यासाठी म्हणून आम्ही आजची ही प्रेस कॉन्फरन्स घेत आहोत। आज या प्रेस कॉन्फरन्ससाठी आडाळी दशकृषीतील काही ग्रामपंचायतींचे सरपंच आवर्जून उपस्थित आहेत। त्याच्यामध्ये आपले कळण्याचे सरपंच अजित देसाई आहेत, मोरगावचे सरपंच आपले संतोष आईर साहेब आहेत, त्यानंतर कळकटचे सरपंच आपले जे आहेत सुरेंद्र सावंत भोसले ते आहेत, त्यानंतर कुमरगच्या सरपंचांनी आम्हाला फोनवरून कॉल करून पाठिंबा जाहीर केलेला आहे, ते सगळ्या प्रक्रियेमध्ये आहेत। पण त्यासोबत त्यांचे जे उपसरपंच आहेत आपले अमित सावंत ते पण या ठिकाणी उपस्थित आहेत। याशिवाय झोळंबे असतील किंवा कोलझर असतील यांच्याही सरपंच कार्यबाहुल्यामुळे या ठिकाणी येऊ शकले नाही। सासरीचे सरपंच त्यांनीही आम्हाला या सगळ्या MIDCच्या मुद्द्यावरती जे काही प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी म्हणून आम्ही जे काही आंदोलन आता करणार आहोत त्याला त्यांचा पाठिंबा आहे असं त्यांनी जाहीर केलेला आहे। तर सर्वप्रथम मी आपल्याला सांगू इच्छितो की येत्या 20 ऑगस्ट रोजी सकाळी 9:30 वाजता पहिल्यांदाच या ठिकाणी आडाळी MIDCला गती देण्याच्या मागणीसाठी आणि तो काही रखडलेला प्रकल्प आहे त्याच्याकडे लक्ष वेधण्यासाठी, शासनाचं असेल किंवा लोकप्रतिनिधींचं लक्ष वेधण्यासाठी म्हणून आम्ही एक लॉंग मार्चचं आयोजन केलेलं आहे। हा लॉंग मार्च सकाळी 9:30 वाजता आडाळी MIDCच्या मुख्य प्रवेशद्वारावरून बांद्याच्या दिशेने जाणार आहे। बांदा सर्कल येथे त्याची सांगता होणार आहे, म्हणजे त्या पहिल्या टप्प्याची सांगता होणार आहे। हा लॉंग मार्च बांद्याच्या दिशेने काढण्याचा उद्देश प्रतिकात्मकरित्या एवढाच आहे की हे प्रतिकात्मक आंदोलन आहे की गेली 10 वर्ष आपल्याला माहिती आहे की आडाळीमध्ये MIDC मंजूर झाली। सप्टेंबर 2013 मध्ये तत्कालीन उद्योग मंत्री नारायण राणे साहेब यांनी या प्रकल्पाला मंजुरी दिली। आणि मित्रांनो, सांगायला हरकत नाही की त्या काळामध्ये कोकणामध्ये जे काही तथाकथित विकासाचे प्रकल्प आणले जात होते त्या काळापासून ते आज तागायत
अगदी आत्ताचं बारसूचा रिफायनरीचा प्रकल्प असेल इथपर्यंत जर आपण त्याचा सगळ्याचा आढावा घेतला तर आपल्याला असं लक्षात येईल की आडाळी MIDCचा जो प्रकल्प आहे हा प्रकल्प जर सोडला तर अन्य सगळ्या प्रकल्पांना स्थानिक स्तरावरून वेगवेगळ्या मुद्द्यावरून पर्यावरणाचे मुद्दे असतील, भूसंपादनाचे मुद्दे असतील किंवा तिथल्या सामाजिक राजकीय काही मुद्दे असतील, या सगळ्या मुद्द्यावरून तिथे या प्रकल्पांना जोरदार विरोध झाला आणि हे सगळे प्रकल्प हे आजही रखडलेले आहेत. परंतु सप्टेंबर-ऑक्टोबर 2013 मध्ये जेव्हा आडाळी MIDCचा प्रकल्प मंजूर झाला त्यानंतर लगेचच त्याच्या भूसंपादनाची प्रक्रिया सुरू झाली आणि अवघ्या वर्षभरामध्ये 720 एकरमध्ये हा प्रकल्प मंजूर आहे. तर त्यापैकी अवघ्या वर्षभरामध्ये 80% आसपास क्षेत्र हे स्थानिक आम्ही जे ग्रामस्थ आहोत त्यांनी महामंडळाकडे हस्तांतरण करून दिले आणि त्या वर्षभरानंतर हे हस्तांतरण झाल्यानंतर सरकारमध्ये थोडासा बदल झाला, सत्ता बदलली महाराष्ट्रातली आणि त्याच्यामुळे थोडासा राजकीय साठमारीत हा प्रकल्प अडकला की काय अशी एक शंका आम्हाला यायला लागली. तरी असून देखील आम्ही जे त्यावेळेचे सरकारमधले मंत्री असतील, उद्योगमंत्री असतील किंवा स्थानिक आमदार असतील, पालकमंत्री असतील यांच्याकडे सातत्यानं पाठपुरावा चालू ठेवला की हा जो प्रकल्प आहे हा प्रकल्प असा प्रकल्प आहे जिथे स्थानिकांनी तुम्हाला बऱ्यापैकी सहकार्य केलेलं आहे. म्हणण्यापेक्षा एकही आंदोलन किंवा एकही विरोधाचा सूर हा या प्रकल्पाच्या संदर्भात लागलेला नव्हता आणि त्यामुळे ह्या प्रकल्पाला गती देण्याची गरज आहे आणि आम्ही सातत्याने आडाळी औद्योगिक क्षेत्र विकास कृती समितीच्या माध्यमातून पाठपुरावा केल्यानंतर त्याच्यामध्ये काही पायाभूत सुविधांची कामं वगैरे जी होती, काही तांत्रिक त्यातल्या गोष्टी होत्या क्षेत्राच्या संदर्भात, त्या सगळ्या सोडवण्यात आल्या आणि पायाभूत सुविधांची कामं साधारणतः 2020 मध्ये सुरू झाली, 2019-20 मध्ये सुरू झाली आणि त्याच्यानंतर आज जर आपण बघितलं तर जवळपास 3 ते 4 वर्ष होत आली. बऱ्यापैकी त्या ठिकाणी रस्त्यांची कामं झालेली आहेत. त्यातले जे प्लॉट्सचं डिमार्केशन आहे ते डिमार्केशन जवळपास पूर्ण झालेलं आहे. स्ट्रीट लाईटची कामं झालेली आहेत, पाण्याची सुविधा या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे आणि असं असताना आम्ही गेल्या वर्षी वर्षभर साधारणतः प्रयत्न करत होतो. गेल्या वर्षीच्या 15 ऑगस्टला आम्ही एक उपोषण पण सिंधुदुर्ग नगरीमध्ये केलेलं होतं आणि तिथे आम्ही मागणी केली होती की आता उद्योजक या ठिकाणी यायला तयार आहेत, उद्योजक येत आहेत तर त्यांना प्लॉट्स आपण उपलब्ध करून देण्यात यावे जेणेकरून उद्योजकांना आपल्या उद्योगांची उभारणी करण्यासाठी काही काळ जाईल आणि त्याच वेळी सायमल्टेनियसली एकाच वेळी दुसरी जी काही रखडलेली पायाभूत सुविधांची कामं आहेत ती पण एका बाजूने सुरू राहतील. अशा पद्धतीची मागणी आम्ही त्यावेळी केलेली होती आणि आम्हाला आश्वासन देण्यात आलं की त्या संदर्भात योग्य ती कारवाई आम्ही लवकरात लवकर सुरू करू. त्यानंतर आम्ही उद्योग मंत्री महोदयांची गेल्या वर्षीच्या 17 ऑगस्टला जे आत्ताचे विद्यमान मंत्री आहेत उद्योग मंत्री आपले सामंत साहेब त्यांचीही आम्ही मंत्रालयामध्ये भेट घेतलेली होती आणि त्यांच्याकडेही आम्ही मागणी केली की मोठ्या प्रमाणावरती आडाळीकडे उद्योजकांचा ओढा आहे. गोवा असेल, मुंबई असेल, पुणे असेल तर या भागातले अनेक उद्योजक आज आडाळीमध्ये येत आहेत, स्वतः पाहणी करत आहेत आणि त्यांना इंटरेस्ट आहे तिथे उद्योग उभारण्यासाठी. कारण एकतर हा सगळा ॲक्च्युअलमध्ये ग्रीनफील्ड असा एरिया आहे, सुंदर असं वातावरण आहे, सामाजिक शांतता आहे, राजकीय शांतता आहे, त्यामुळे उद्योजकांना किंवा उद्योगाला इथे चांगला वाव आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे गोवा राज्याच्या सीमेवरती हा प्रकल्प आहे. गोवा राज्याचं मोपा इंटरनॅशनल एअरपोर्ट हे इथून जवळपास 15 किलोमीटरवरती आहे आणि आपल्या MIDCच्या एरियामधून हे एअरपोर्ट व्हिजिबल आहे, म्हणजे दृष्टिक्षेपात दिसतं समोरनं, एवढं ते जवळ आहे. तर त्याचा फायदाही या प्रकल्पाला होऊ शकतो. त्यामुळे त्याच्यासाठी तुम्ही योग्य नियोजन करा, उद्योजकांसाठी परिषद घ्या, अशा पद्धतीच्या अनेक मागण्या आम्ही गेल्या 1-2 वर्ष या सरकारकडे आणि महामंडळाकडे करत आलेलो आहोत. परंतु दुर्दैवानं असं म्हणता येईल की आपल्याला हवा तसा प्रतिसाद या दोन्ही घटकांकडनं मिळतोय असं दिसत नाही. जानेवारीमध्ये प्लॉट्स खुले करण्यात आले, परंतु प्लॉट्स खुले केल्यानंतर 15 दिवसच त्याची मुदत असते त्यांच्या नियमानुसार आणि 15 दिवसामध्ये आपल्याला त्या उद्योजकांना प्लॉट्स घ्यायचे असतात त्यांनी ते ऍप्लिकेशन्स करायचे असतात. परंतु झालं असं की प्लॉट्स खुले करण्याआधी आमची अशी मागणी होती की त्याचा तुम्ही प्रचार करा. उद्योजकांच्या विविध जे संघटना आहेत महाराष्ट्रामध्ये असतील, गोव्यामध्ये असतील, या संघटनांशी बोलून किंवा उद्योजकांच्या बरोबर बोलून तुम्ही या आपला जो इंडस्ट्रियल एरिया आहे त्याची माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचवा आणि तुम्ही काय त्यांना सवलती सुविधा देणार आहेत ते पण त्यांच्यापर्यंत पोहोचून नंतर तुम्ही प्लॉट्स खुले करा जेणेकरून त्याला चांगला प्रतिसाद येईल. परंतु तसं काही झालं नाही
आणि त्यामुळे त्या 15 दिवसाच्या काळामध्ये जवळपास 85 लोकांनी प्लॉटसाठी ॲप्लिकेशन्स केले आणि त्यांनाही प्लॉट्स देण्याच्या संदर्भातली आता गेल्या 8 महिन्यापासून ही प्रक्रिया बऱ्यापैकी रखडलेली आहे. आणि हे सगळे जे उद्योजक आहेत ते गोव्यामधले आहेत, पुण्यामधले आहेत, काही मुंबईमधले आहेत, काही दिल्लीतल्या लोकांनी सुद्धा प्लॉटसाठी अर्ज केलेले होते, स्थानिकही काही आहेत. तर यांना जर प्लॉट्स उपलब्ध करून दिले असते तर आज त्यांची कामं या ठिकाणी सुरू झाली असती. हे सगळे जेन्युइन उद्योजक आहेत, त्यामुळे त्यांच्याकडनं या परिसराला त्याचा फायदा झाला असता. तर तोही मुद्दा आज रखडलेला आहे आणि त्यामुळे आज कुठेतरी आपल्याला असं जाणवतं की जी गती आवश्यक आहे अशा प्रकल्पांसाठी ती मिळत नाही आहे. आणि त्यासाठी आम्ही हा लॉंग मार्चचं आयोजन केलेलं आहे. हा लॉंग मार्च म्हणजे लोकांचा आवाज आहे. इथले लोक, इथले तरुण, इथल्या तरुणी आज नोकरीसाठी, व्यवसायासाठी गोव्यासारख्या ठिकाणी रोज ये जा करतात. हे लोक जेव्हा गोव्यामध्ये जातात त्यावेळी त्यांचे आई वडील घरी असतात. ते ही लोक आपली मुलं एकदा घरातून बाहेर पडल्यानंतर ती पुन्हा घरात येईपर्यंत आई वडिलांच्या डोळ्याला डोळा नसतो. कारण सिक्युरिटीचे अनेक प्रश्न असतात, रस्त्यावरची वाहतूक असते त्याची, आणि हे रोजचं जगणं आता लोक कंटाळलेले आहेत, वैतागलेले आहेत. तर या सगळ्या लोकांना आडाळी दशकृषी असेल किंवा दोडामार्ग तालुका असेल, या लोकांना एक विश्वास आहे किंवा एक आशा आहे की आडाळीमध्ये काहीतरी उद्योग येतील आणि तिथे आपल्याला आपला पोट्या पाण्याचा प्रश्न सुटेल, अशी एक आशा आहे. परंतु त्या संदर्भातली जी जनभावना आहे ती अद्यापपर्यंत आपल्या लोकप्रतिनिधी आणि शासनापर्यंत पोहोचलेली आहे की नाही हा प्रश्न आहे. आणि म्हणून कुठेतरी ही जनभावना लोकांची जी आहे ती शासनापर्यंत पोहोचवण्यासाठी, लोकप्रतिनिधींपर्यंत पोहोचवण्यासाठी म्हणून आजचा हा प्रतिकात्मक असा लॉंग मार्च आहे. आणि या प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून मी सर्व आमचे जे तरुण आहेत, तरुणी आहेत किंवा त्यांचे पालक आहेत, त्या सर्वांना विनंती आहे की हे कुठल्याही राजकीय पक्षाच्या बॅनरखाली होणारं आंदोलन नाही. त्यामुळे राजकीय अभिनिवेश न ठेवता एक सर्वसामान्यांच्या भाकरीचा प्रश्न म्हणून याच्यासाठी आपण आपला अमूल्य वेळ जो आहे 2-3 तासाचा तो द्यावा आणि हा लॉंग मार्च यशस्वी करावा. हा लॉंग मार्च आपल्या हक्काच्या रोजगारासाठी आहे आणि आम्हाला खात्री आहे की आडाळी MIDCचं एकूण क्षेत्र बघता आणि तिथे आता जो उद्योजकांचा काही ओढा आहे, त्या काही चौकशी केली जाते आहे, ते पाहता पुढच्या काही काळात जर शासनाने ठरवलं आणि महामंडळाने ठरवलं तर किमान 5,000 लोकांना रोजगार पुढच्या 2 वर्षांमध्ये उपलब्ध होऊ शकतो एवढी क्षमता या उद्योग प्रकल्पामध्ये आहे. त्यामुळे त्या दृष्टीनं सकारात्मकपणे या जिल्ह्यातील राजकीय पक्षांचे सर्व पदाधिकारी, कारण गेल्या 10 वर्षामध्ये जर आपण बघितलं तर सगळ्याच राजकीय पक्षांची सरकार या महाराष्ट्रामध्ये सत्तेवर गेलेली आहे. आणि त्यामुळे सगळ्या राजकीय पक्षांबरोबर आम्ही त्यांचे पुढारी असतील किंवा मंत्री असतील यांच्याकडे लेखी स्वरूपाची निवेदनं असतील किंवा पाठपुरावा असेल, मंत्र्यांच्या भेटी असतील, त्या सगळ्यांशी झालेल्या आहेत. असं कुठल्याही एका पक्षाशी आम्ही ब्लेम करणार नाही. सगळ्या पक्षांना आम्ही सगळ्या पक्षांपर्यंत आम्ही पोहोचलेलो होतो. त्यामुळे आमचं आव्हान आहे सगळ्याच पक्षाच्या लोकप्रतिनिधींना की लोकप्रतिनिधी असतील किंवा जे राजकीय पक्षाचे पुढारी असतील त्यांना की तुम्ही या आंदोलनामध्ये सहभागी व्हा. हा जनतेचा प्रश्न आहे, हा जनतेचा आवाज आहे. या दृष्टीनं तुम्ही याच्याकडे बघा आणि लोकांच्या भाकरीचा प्रश्न फार महत्त्वाचा आहे. त्या दृष्टीनं जर योग्य नियोजन झालं तर पुढच्या काळामध्ये दोडामार्ग तालुक्याच्या संदर्भात एक मोठा प्रकल्प हा पहिल्यांदाच मार्गी लागला असं चित्र निर्माण होईल असं आम्हाला वाटतं. तर त्या दृष्टीनं आपल्या पत्रकार मित्रांनाही आमचं कळकळीचं आव्हान आहे की आपणही याच्यामध्ये एक नागरिक म्हणून सहभागी व्हायचं. परागजी, आपण अतिशय चांगला मुद्दा मांडलात की लोकांच्या भाकरीचा प्रश्न आहे. वास्तव आहे की गोवा राज्याच्या बॉर्डरवरील हा तालुका अजूनही कुठच्याही प्रकारचं रोजगाराचं साधन नाही आणि आडाळी MIDCमुळे इथल्या रोजगाराला एक कुठेतरी एक आशा निर्माण झाली होती की रोजगार उपलब्ध होईल. पण जी आशा या तरुण युवकांनी पाहिली, इथल्या लोकांनी पाहिली आणि राज्यकर्त्यांनी अशा प्रकारचा प्रकल्प इथे दिला, म्हणजे आपण उल्लेख केला आणि वास्तव आहे की एकमेव असा प्रकल्प आहे कुठच्याही स्थानिक पातळीवर विरोध न होणारा प्रकल्प. खरंच राज्यकर्ते सकारात्मक दृष्टिकोनातून या प्रकल्पाकडे पाहतात. इतका वेळ का लागावा हा प्रकल्प सुरू होण्यासाठी? खरं तर हा प्रश्न आम्हालाही पडलेला आहे की एवढा गंभीर विषय आहे. म्हणजे कुठल्याही राजकीय पक्षांच्या निवडणुकीचा जर मुद्दा असेल तर कुठल्याही राजकीय पक्षांच्या अजेंड्यावरती हा मुद्दा असतो की रोजगार निर्मिती.
परंतु रोजगार निर्मितीसाठी राजकीय पक्षांचे नेमके कार्यक्रम तरी काय असतात हा प्रश्न आम्हालाही पडलेला आहे. कारण आडाळीसारखा प्रकल्प जो सहजपणे तुम्ही मार्गी लावू शकता आणि सर्वात महत्त्वाचं असं वाटतं की एखाद्या आंतरराष्ट्रीय विमानतळापासून हाकेच्या अंतरावरती म्हणता येईल अशा पद्धतीने जर एखादा प्रकल्प असेल तर त्या प्रकल्पाचं महत्त्व हे रोजगाराच्या दृष्टीने उद्योगाच्या दृष्टीने फार महत्त्वाचं आहे. आणि असं असताना सुद्धा राजकीय पक्षांच्या अजेंड्यावरती हा प्रश्न का येऊ नये असा आम्हाला प्रश्न पडला. आणि या प्रश्नातूनच आम्ही खरं तर ह्या लॉंग मार्चचं आयोजन केलेलं आहे की आम्हाला असं वाटलं की आडाळीचा मुद्दा आहे, आडाळीचा प्रकल्प आहे म्हणजे आडाळीचाच विकास त्याच्यामध्ये होणार आहे का, तर असं अजिबात नाही. मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो की आडाळीची लोकसंख्या जी आहे ती जेमतेम 500च्या आसपास आहे. म्हणजे तिथे आत्ताची जी रहिवासी लोकसंख्या ती 500च्या आसपास आहे. त्याच्यामध्ये या प्रकल्पातून जो रोजगार निर्मिती होईल त्याच्यामध्ये माझ्या गावातील साधारणतः 20 ते 25 लोक तिथे थेटपणे नोकऱ्या किंवा करतील. तर बाकीचे सगळे आपापल्या व्यवसायामध्ये कुठे कुठे आजही गुंतलेले आहेत. या प्रकल्पातून ज्या काही संधी निर्माण होतील याचा खरा फायदा हा आडाळी दशकृषी असेल, दोडामार्ग तालुका असेल, बांदा परिसर असेल येथीलच लोकांना होणार आहे. आणि त्यामुळे आमचं अशी मागणी आहे की आमचं असं म्हणणं आहे की या प्रकल्पाला तुम्ही तुमच्या अजेंड्यावरती घ्या आणि ह्या आंदोलनाच्या माध्यमातून आम्हाला हा आवाजच लोकांचा या राजकीय पक्षांच्या लोकप्रतिनिधींपर्यंत असेल किंवा शासनापर्यंत असेल आणि जे कोणी राजकीय पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचवायचं आहे. आता आम्ही असं म्हणतो की आम्ही कुठल्याही राजकीय पक्षावरती ब्लेम करण्यात सद्यस्थितीत तरी काही अर्थ नाही. कारण एका सकारात्मकतेने आम्ही सुरुवातीला पावलं टाकलेली होती आणि ही सकारात्मकता समन्वय जर आपण ठेवला तर मला असं वाटतं की या तालुक्याचं या भागाचं काहीतरी भलं होऊ शकतं. कारण एकामेकावरती ब्लेम केल्यानंतर एकामेकाचे इगो असतात आणि ह्या इगोतून नंतर अनेक प्रश्न निर्माण होतात, जटिल होतात, उत्तर काही सापडत नाही. त्यामुळे समन्वयाच्या भूमिकेतून सध्या तरी आम्ही हा मार्च आयोजित केलेला आहे आणि जर वेळ पडली तर संघर्षात्मक भूमिकेतून उतरायची ही आमची तयारी आहे. नक्कीच आपण एक अतिशय चांगला उल्लेख केलात की राजकीय जर या गोष्टी आल्यात तर त्या ठिकाणी संघर्षाची भूमिका येते. पण 10 वर्षापासून हा प्रकल्प संपूर्ण कारागीर यंत्रणा तिथे काम करते. पूर्वीची राजकीय जर संपूर्ण परिस्थिती बघितली तर फार वेगळी होती. मात्र आजची जी परिस्थिती आहे अगदी केंद्रापासून राज्यापासून ते इथले स्थानिक आमदार हे संपूर्ण जे सत्ताधारी पक्ष आहे त्या पक्षातलीच हे सगळी मंडळी आहेत. या सगळ्या सत्ताधारी पक्षातील मंडळींनी जर एकत्र येऊन हा जर प्रयत्न केला तर काय वाटतं तुम्हाला, काय होऊ शकतं? खरंच इतका वेळ लागू शकतो ही MIDC कार्यान्वित होण्यासाठी? तुम्हाला खरं सांगायचं म्हणजे राजकीय पक्ष जे आता जे सत्तेत आहेत त्याच्यामध्ये राष्ट्रवादीचा एक गट आहे, भाजप आहे, शिवसेना आहे, केंद्रामध्ये भाजपची एकाची सत्ता आहे. जर सर्व सत्तेत असलेल्या आणि विरोधात असलेल्या पक्षांनी जर एकत्रित समन्वयानं काम केलं तर काय होऊ शकतं याचं एक उत्तम उदाहरण तुम्हाला मी आडाळीच्या MIDCच्या संदर्भात सांगतो. आडाळीमध्ये एक आयुष मंत्रालयाचा, केंद्रीय आयुष मंत्रालयाचा एक प्रकल्प प्रस्तावित होता आणि हा प्रकल्प भाजपचे काही पदाधिकारी, त्यावेळेचे तत्कालीन शिवसेनेचे काही पदाधिकारी यांनी मिळून एकत्रित मिळून तत्कालीन जे केंद्रीय भाजपचे केंद्रीय जे मंत्री होते आपले श्रीपाद नाईक साहेब यांच्यापर्यंत हा प्रस्ताव पोहोचवला आणि त्यांनी त्या प्रकल्पाला मंजुरी दिली आणि आडाळीमध्ये हा प्रकल्प मंजूर झाला. केंद्राकडनं या प्रकल्पाला मंजुरी आल्यानंतर त्याला जागा देण्याच्या संदर्भात एक विषय होता आणि त्यावेळी म्हणजे 2 वर्षापूर्वी सरकार हे शिवसेना राष्ट्रवादी महाविकास आघाडीचं सरकार केंद्र सत्तेमध्ये होतं राज्यामध्ये आणि त्यांनी ही जागा द्यायची होती. त्यावेळी भाजपचे मला आठवतं की आपले प्रमोद चटाल साहेब ते लीड करत होते या प्रकल्पासाठी आणि त्यांच्या माध्यमातून त्यांनी हा प्रस्ताव केंद्रापर्यंत पोहोचवलेला होता. केंद्रात भाजपचं सरकार असतानाही महाराष्ट्रात मध्ये महाविकास आघाडीच्या सरकारने या प्रकल्पाला MIDC मध्ये 50 एकर जागा अलॉट केली. ही जागा ताब्यात दिली. आज ती महाराष्ट्र शासनाच्या ताब्यामध्ये जागा आहे MIDCच्या माध्यमातून आणि एक म्हणजे नाममात्र दरामध्ये ती जागा दिली आहे. तर हा जो प्रकल्प आहे ह्याच्यामध्ये समन्वय योग्य प्रकारे साधला गेल्यामुळे मीही त्यावेळी लिहिलेलं होतं की समन्वयाचं शुभ वर्तमान एका दृष्टीनं जर बघितलं तर आपल्याला हे या प्रकल्पामध्ये दिसून येतं आणि असंच जर समन्वयवादी भूमिका प्रत्येक पक्षाच्या लोकप्रतिनिधी असतील किंवा पदाधिकाऱ्यांनी जर घेतली तर निश्चितपणे आडाळीमध्ये किंवा आपल्या कुठल्याही प्रकल्पाला गती मिळण्यासाठी वेळ लागणार नाही.
आणि मलाही आशा अशीच वाटते की सरकार भले कुठचंही असो, काल महाविकास आघाडीचं होतं, आज युतीचं आहे, उद्या कदाचित युतीचं राहील, परवा महाविकास आघाडीचं येईल, पण ही ती विकासाची प्रक्रिया ही निरंतर चालणारी आहे. त्यामुळे राजकीय पक्षांच्या अजेंड्यावर स्थानिक पातळीवरती हा विषय येणं गरजेचं आहे. त्यांनी याला प्राधान्यक्रम दिला तरच हे होऊ शकतं. कारण आज केंद्रामध्ये जरी सरकार भाजपचं असलं तरी आम्ही पाठपुरावा करतोय केंद्राकडे, आम्ही राज्याकडे ह्याच्यापूर्वी पाठपुरावा करत होतो. सरकार कुठलंही असलं तरी आमची पाठपुरावा हा चालूच आहे. त्यामुळे आयुष प्रकल्प सुद्धा आज रखडलेल्या स्थितीत आहे ना. 2 वर्ष झाली तिथे जागा देऊन. तिथे जर प्रकल्प सुरू झाला तर सुरुवातीला 200 कोटीचं बजेट आहे त्या प्रकल्पाचं, तिथून मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती होऊ शकते. दुसरा एक महत्वाचा मुद्दा मी तुम्हाला या निमित्ताने सांगू इच्छितो की अलीकडच्या काळामध्ये एक काजू बोंडू पासून इथेनॉल निर्मिती करणारा एक प्रकल्प तिथे आणण्यासाठी काही माणसं, काही उद्योजक त्या ठिकाणी येऊन गेले आणि त्यांना पण तिथे 10 एकर जागा हवी होती. तर तोही त्याच्यानंतरही पुढे काय झालंय माहित नाही. आमचं महामंडळाला एवढं म्हणणं होतं की तुम्ही त्यांच्याशी संपर्क साधा, तुम्ही त्यांना सवलती द्या, टॅक्स हॉलिडे केला समजा, तुम्ही काही सवलती द्या, चांगले उद्योजक येऊ शकतात. काजू बोंडू पासून जर इथेनॉल निर्मितीचा प्रकल्प जर आडाळीमध्ये आला तर थेटपणे 100-200 लोकांना तिथे रोजगार मिळेल ही एक गोष्ट झाली. परंतु बोंडूची जी काय आज अवस्था आहे काजूच्या, जो काही गोव्यामध्ये थोडाफार काजूचा बोंडू असतो त्यालाही तसा दर मिळत नाही. तर इथेनॉल निर्मितीचा जर प्रकल्प आडाळीमध्ये MIDC मध्ये जर आला तर त्याच्यातून या भागाचं अर्थकारण बदलू शकतं, एवढी क्षमता त्या प्रकल्पामध्ये आहे. पूर्ण कच्चा माल जो आहे तो या भागातून मिळणार आणि त्यामुळे हे बागायतदार आज जे काही काजू बीच्या दरासाठी संघर्ष करतात, काजू बोंडूच्या प्रक्रियेच्या प्रकल्पाने संघर्ष, तो सगळा संघर्ष थांबेल आणि एक संजीवनी ठरेल असा प्रकल्प या अर्थकारणाला असे अनेक प्रकल्प आज तिकडे येऊ घातलेले आहेत. तर या सगळ्या प्रकल्पांच्या दृष्टीने सकारात्मकपणे भूमिका घेण्याची जबाबदारी ही राजकीय पक्षांची आहे, कारण हे सगळे स्टेक होल्डर आहेत आणि जनतेला आज त्यांच्या अजेंड्यावरती हा मुद्दा आणण्यासाठीच म्हणून हे आमचं जागृतीचं आंदोलन आहे. एक आंदोलनाची सुरुवात आहे आणि ही निरंतर चालणारी आहे. कारण या विकास प्रक्रियेमध्ये शेवटी जनता जर आली तरच त्याला गती मिळते, हे आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. आता तुम्ही ते लॉंग मार्चचा इशारा दिल्यानंतर संबंधित सत्ताधारी किंवा विरोधक यांच्यापैकी कोणी तुमच्या संपर्क साधून या संदर्भात काही चर्चा वगैरे केलेली? हा आता लॉंग मार्चचं आमचं नियोजन झाल्यानंतर आम्ही त्याची भूमिका माध्यमातून मांडल्यानंतर सत्ताधारी पक्षातले काही शिवसेनेचे जे शिंदे गटाचे पदाधिकारी आहेत त्यांनी माझ्याशी संपर्क केला. त्यांचंही म्हणणं आहे की आम्ही उद्योगमंत्री साहेबांशी या संदर्भात बोलूया. भाजपचे अगदी जिल्हाध्यक्ष माजी जिल्हाध्यक्ष राजन तेली त्यांनी मला संपर्क केला. दुसरे भाजपचे जे उपाध्यक्ष आहेत पदाधिकारी ते एकनाथ नाटकर, ते तर स्वतः MIDC मंजुरीच्या प्रक्रियेतच होते. आम्ही त्यांना वारंवार सांगतच असतो. त्यांचाही संपर्क आहे. त्यांचंही म्हणणं आहे की आम्ही या प्रश्नासंदर्भात लक्ष घालतो. परंतु कसं आहे की आपल्याला सांगायचं असं की मी त्यांनाही सांगितलं की गेले 1-2 वर्ष त्यांचं सरकार आल्यानंतर सुद्धा आम्ही पाठपुरावा करतोच आहोत. म्हणजे मी तुम्हाला आता म्हटल्यावर 15 ऑगस्टला कालच्या उपोषण केलं, त्यानंतर 17 ऑगस्टला माननीय उद्योगमंत्री महोदयांची भेट घेतली, त्यानंतर फडणवीस साहेबांकडे पण आमच्या निवेदनं गेलेली आहेत, अनेक गाठीभेटी झालेल्या आहेत. शेवटी वर्षभर थांबल्यानंतर आता कुठेतरी त्याची सुरुवात तरी किमान व्हायला पाहिजे होती. ते सुरुवातच जर होत नसेल आणि त्याच्या संदर्भात काहीच माहिती येत नाही, म्हणजे जबाबदार जे मंत्री महोदय असतात, पालकमंत्री असतील किंवा पदाधिकारी असतात किंवा स्थानिक आमदार असतील, त्यांनी सुद्धा कुठेतरी या संदर्भात जनतेसमोर येऊन भूमिका मांडायला पाहिजे. काही अडचणी असतील तर त्या मांडायला पाहिजे. तसंही कुठे आपल्याला दिसून येत नाही. त्यामुळे शेवटी आम्ही अनभिज्ञ आहोत ना. आमच्या लेवलला आम्ही पाठपुरावा करतोच आहोत. आम्ही जे माहिती आम्हाला मिळते त्याच्यावरती आधारून आम्ही आजपर्यंत थांबलो. पण तो आत्ता कुठेतरी त्याचा जर जनतेचीच जर ती गरज असेल तर जनतेच्या अजेंड्यावर येणं आणि त्याच्यावरनं तो या राजकीय पक्षांच्या अजेंड्यावर विषय जाणं हे आम्हाला कुठेतरी महत्वाचं वाटतं. त्यामुळे काही झालं तरी 20 ऑगस्टचा लॉंग मार्च हा होणार आणि तो मला आशा आहे आम्ही ज्या पद्धतीनं आता गावोगाव बैठका घेतोय, गावोगाव लोकांशी बोलतोय, दशकृषीमधल्या लोकप्रतिनिधी स्थानिक आहेत त्यांच्याशी बोलतोय आणि त्यांचा ज्या पद्धतीने रिस्पॉन्स येतो त्यांनाही कुठेतरी वाटते की हा मुद्दा महत्वाचा आहे आणि शासन प्रशासन याच्याकडे दुर्लक्ष करत आहे. त्यामुळे त्यांच्याकडनं येणार रिस्पॉन्स पाहता हा लॉंग मार्च होणार आणि यशस्वी होणार याबद्दल खात्री वाटते.
नमस्कार मित्रहो, सरांनी सांगितल्याप्रमाणे, पराग सरांनी सांगितल्याप्रमाणे, देसाई सरांनी सांगितल्याप्रमाणे खरोखरच आज गरज आहे तिथल्या युवा मंडळींना, कारण खूप लांब जावं लागतं गोवासारख्या ठिकाणी, त्यामुळे खूपच गरज आहे आणि हा प्रकल्प होणे खूप फायद्याचा आहे, गरज आहे. त्यामुळे मी सर्वांना कळकळीची विनंती करते, दशकृषीतले सर्व युवा मंडळ त्यांना सर्वांना विनंती करतो की कारण 20 ऑगस्ट रोजी सर्वांनी MIDC टू बांदा इथे आपल्याला जायचं आहे. नमस्कार. नमस्कार. काय घ्या. नमस्कार, मी तळकट सरपंच सुरेंद्र सावंत. आता जो 20 तारीखला लॉंग मार्च काढायचा आहे, त्यासाठी आम्ही पंचकृषीतले सगळ्या सरपंचांनी यासाठी सपोर्ट करतच आहोत. त्याचबरोबर सगळ्या दोडामार्ग तालुक्यातील सगळ्या युवकांनी यामध्ये सहभागी व्हायचं आहे. त्यासोबतच युवकांनी आपण आपल्यासोबत काही माणसं आणली पाहिजे. त्या ठिकाणी मोर्चा मोठा दिसला पाहिजे, तेव्हा शासनाला याची जाग येणार आहे. शासनाचं लक्ष त्या ठिकाणी पोचलं तरच त्या ठिकाणी काहीतरी हालचाली चालू होणार आहे. त्यासाठी सर्वांनी मोठ्या संख्येने त्या ठिकाणी हजर व्हायला पाहिजे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.